नमस्ते, राम राम जवळ मित्र, मी रमेश बापूराव बांडगे। तर मी एक बीजोत्पादन शेतकरी मित्र। आपण शेती क्षेत्रामध्ये वावरत असताना पिकावर अनेको प्रकारचे संकट आपल्या येत असतात, तरी यावर आपण उपाययोजना करून शेतीमध्ये पीक पिकवित असतो। तर मित्र, यामध्ये आपण रासायनिक खत आणि औषधीचा बेसुमार वापर केल्यामुळे जमीन नापीक होत चालली। यामुळे मानवाला विषारी अन्न खायला मिळालं। तर मित्र, यापासून उद्भवणारे आजार आपण भोगत आहोत, जनता भोगत आहे। तरी सुद्धा आपण नैसर्गिक जैविक शेतीचा अवलंब शेतीमध्ये करावा। तर मी एक सोयाबीन बीजोत्पादक शेतकरी असून माझा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून मी 20 गुंठ्यामध्ये सोयाबीनचे 12.5 क्विंटल उत्पन्न काढून प्रति किलो 1000 रुपये भावाने बियाणं विकून मी एक अर्ध्या एकरामध्ये 12.5 क्विंटल उत्पन्न कमविण्याचा विक्रम माझ्यासारखे युवा शेतकऱ्यांनी निर्माण केला। आणि महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण भारतभरातून माझ्याशी लाखो 3-4 लाख शेतकऱ्यांनी माझे संपर्क केले। तर मित्र, मी जैविक औषधी ग्रीन प्लॅनेट या कंपनीच्या औषधी वापरत असून तरी मित्र, आपण बघू शकता हे ग्रो पॉवर प्लांट ग्रो मुळांच्या वाढीसाठी, पिकाच्या सुदृढतेसाठी, यामध्ये आपण ॲग्रोमाइट हे पूर्ण सकिंग पेस्ट कीड कंट्रोल करण्यासाठी आपण याचा स्प्रे करीत आहोत। तरी मित्र, नायट्रोकिंग हे पिकाला NPK विविध प्रकारचे अन्नद्रव्य पुरविण्याचं काम आपण यामधून करीत आहोत, याचा स्प्रे आपण घेत आहोत। तरी आपण ग्रीन प्लॅनेटचे लिंबोळी आर्क 16,000 ppm चा यावरती आपण आपल्या सोयाबीन बीजोत्पादन प्लॉटवरती स्प्रे करीत आहोत। यासोबत पॉवर स्प्रेडर स्टिकर आणि हे पूर्ण औषधी जैविक असून यापासून मलाही हानी नाही, कुठल्याही प्रकारची निसर्गालाही हानी नाही। यापासून मित्र कीडही वाचते आणि उत्पन्नही चांगले मिळते। मित्र, तरी सुद्धा आपण जैविक शेतीचा अवलंब करून आपण चांगल्या प्रकारे शेतीमध्ये विषमुक्त अन्न मिळवण्याचा प्रयत्न करावा। तरी सुद्धा मित्र, विविध माहिती मिळवण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्च करा कॅपिटलमध्ये रमेश बांडगे। तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा। धन्यवाद शेतकरी मित्र हो। राम राम, नमस्ते।